नमस्कार, तुम्हा सर्वांचं कुकिंग विथ मेघामध्ये स्वागत आहे. आज आपण एक सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पनीर बुर्जी. पनीर बुर्जीसाठी लागणारे साहित्य आहे: एक मोठा कॅप्सिकम, एक टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, एक कांदा चिरलेला, स्प्रिंग ऑनियन म्हणजेच कांद्याची पात, कोथिंबीर आणि एका वाटीमध्ये मी सर्व ड्राय मसाले घेतलेले आहेत, ते ज्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धनिया पावडर आहे. 100 ग्रॅम किसलेले पनीर, जिरे मोहरी फोडणीसाठी, चवीनुसार मीठ आणि तेल. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवून देऊया. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये खिसलेले आलं आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून छानपैकी परतणार आहोत. थोडा वेळ परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील परतून घेऊया. कॅप्सिकम घातल्यानंतर 3 ते 4 मिनिट परतून घेऊया आणि आता कांद्याची पात तसेच टोमॅटो घालून साधारण 2 ते 3 मिनिट आपण परतणार आहोत. सर्व ड्राय मसाले आपण आता घालून घेऊया. मसाले छान परतल्यानंतर त्यामध्ये खिसलेले पनीर आणि चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. तीन ते 4 मिनिट परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे आपली पनीर बुर्जी सर्व करायला तयार झालेली आहे. पनीर बुर्जी तुम्ही चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत देखील खाऊ शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजून नवीन रेसिपीसाठी कुकिंग विथ मेघाला सबस्क्राईब करा.